पिंपरी पेंडारच्या ग्रामपंचायत सदस्य रुपाली विशाल कुटे यांच्या संकल्पनेतून 2 किलो रवा, 2 किलो मैदा, 1 किलो साखर, 1 किलो पोहे तसेच साबण, उठणे, पंती ह्या सगळ्या दिवाळी भेटवस्तूंचं वाटप अमर उकिरडे, विशाल कुटे, संतोष सरोडे यांच्या साई शंभो ट्रेडिंग कंपनी आळेफाटा यांच्या माध्यमातून आज पिंपरी पेंडार येथील वार्ड क्रमांक 3 मध्ये वाटप करण्यात आले. प्रत्येक घरोघरी जाऊन ह्या किराणा दिवाळी भेटवस्तूंचं वाटप करण्यात आले. यावेळी जुन्नर तालुक्याचे माजी आमदार शरद सोनवणे, शिवसेनेचे उपतालुका प्रमुख मंगेश काकडे, आनंद रासकर, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक राहुल जाधव, पंचायत समिती सदस्य जीवन शिंदे, पिंपरी पेंढारचे उपसरपंच अमोल वंडेकर, माजी उपसरपंच रोहिदास वेटेकर, माजी उपसरपंच किशन कुटे, पिंपरी पेंढारचे सर्व ग्रामपंचायत सदस्य यावेळी उपस्थित होते. गणेश पोटे, विघ्नहर टाइम्स, पिंपरी पेंढार. मृत्युमुखी पडले त्याच्यामध्ये राजेश कुटे, त्याचप्रमाणे काकर कुटे आणि संभाजी धोरी या वर्षामध्ये त्याचं आधारानं कोरोनाच्या आधारानं असेल किंवा इतर आधारानं असेल पण अशा प्रकारचं निधन झालं. त्यांचं स्मरण ते या ठिकाणी राहू म्हणून त्यांच्या संकल्पनेतून ही संकल्पना पुढे आली आणि त्याचं आज या ठिकाणी इतर अशा प्रकारचं वाटप आता थोड्या वेळामध्ये आपल्या उपस्थितीमध्ये होणार आहे. ते जे अशाच प्रकारचं दातृत्व त्यांच्याकडे इथून पुढच्या काळामध्ये देखील राहू अशा प्रकारची सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय जय भाऊ कुठे यांच्या साई शंभो ट्रेडिंग कंपनीच्या माध्यमातून नंबर वार्डमध्ये किराणाचं वाटप शहर बांगूंचा नेहमी दरवर्षी काही ना काही एक गोरगरीब जनतेला एक पूर्ण फुलाची पाकळी म्हणून ते नेहमी आपल्या ट्रेडिंग कंपनीच्या माध्यमातून अथवा स्वतःच्या सहकार्यातून वाटप करत असतात. त्यांचे हे कार्य असंच पुढे चांगले राहू. मी माझ्या वंडेकर परिवाराच्या वतीने, ग्रामपंचायत पिंपरी पेंढारच्या वतीने विशाल बांगूंना या भेटवस्तू वाटपाच्या निमित्त शुभेच्छा देतो. साई शंभो ट्रेडिंग कंपनीचे प्रोप्रायटर विशाल भाऊ कुटे यांचा हा उपक्रम एकदम वाखाणण्यासारखा आहे. दरवर्षी उपज पिढ्या म्हणा, सोसायट्या म्हणा, हे काही ना काहीतरी दिवाळी पण स्वतःच्या स्वखर्चामधून त्याचं एवढं मोठं दातृत्व आहे त्याच्या पुढील वाटचालीसाठी माझ्याकडून आपल्या सर्वांकडून लाख लाख शुभेच्छा. ही दिवाळी आपल्या सर्वांना सुखा समृद्धी आनंदाची भरभराटी जागो ही सदिच्छा. दीपावलीचं गोड निमित्त साधून साई शंभो ट्रेडिंग कंपनीचे मालक, आमचे बंधू आणि पिंपरी पेंढार गावचे शिवसेनेचे नेते विशाल भाऊ यांच्या संकल्पनेतून ही दीपावली भेट ही मनातली संकल्पना त्यांच्या, जसं मागाशी किसन नाना बोलले, सरपंच साहेब बोलले, राहुल भाऊ पण बोलले, सगळेच आपल्या सगळ्यांच्या मनातल्या ज्या भावना आहेत त्या कुठेतरी प्रत्यक्षात आणणं. पैसा नाना बोलले जन्माला यावं, त्यांना भरपूर पैसा मिळावा आणि दातृत्व यावं. तर वस्तुस्थिती अशी आहे नाना, अनेक जण जन्माला येतात त्यांच्याकडे पैसासुद्धा खूप असतो परंतु देण्याचं दातृत्व हे जन्मता निसर्गता मिळावं लागतं.
आणि ते खूप थोड्या लोकांमध्ये आहे. अनेक जणांचं जीवन पैसा गोळा करण्यात जातो आणि काहींचं दातृत्वाची भावना ज्यामुळे अनेकांच्या जीवनात आनंद फुलवतो. दिवाळी हे निमित्त जरी असेल तरी देण्याची भावना ही सातत्याची असावी लागते. विशाल भाऊ अतिशय चुनचुनीत आणि आपण म्हणतो ना तडतड्या स्वभावाचा, काहीतरी करायचे काहीतरी करून दाखवायचे या भावनेतला आमचा भाऊ या दिवाळी भेटीच्या माध्यमातून आपण सांगितलं का आपल्या पतसंस्था सोसायटीच्या माध्यमातून सभासना काही ना काही आपण देण्याचा प्रयत्न करतो. परंतु स्वदातृत्वातून देणं, आपल्या खिशाला जळ लावणं आणि दुसऱ्याच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहणं ही गोष्टच खूप मोठी बाब आहे. आणि आज या दीपावली भेटीच्या निमित्ताने आपण सर्व सन्मान्य व्यासपीठ नाव घेण्यात वेळ घालवणार नाही, कारण ज्यांना आपण हे सगळं देणार आहे ते विचार खूप वेळ वाट पाहत आहे. जास्तचा वेळ न घेता आपण सर्वच माझ्या कुटुंबातले या परिवारातले पिंपरी पॅन्टर गावातले सर्व मान्यवर ज्येष्ठ आणि माझे युवा सहकारी सगळ्यांचं प्रथमतः या कुटुंबाचा घटक या नात्याने मी मनापासून स्वागत करतो की आपण या ठिकाणी आलात आणि आपल्या घरचा कार्यक्रम म्हणून या कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि आपल्या सर्वांना दीपावलीच्या देखील मनापासून शुभेच्छा देतो. या कार्यक्रमाचं मंगेशांना एक सांगावं असं वाटतं की राजकारणात अनेक जण पद भूषवतात, समाजकारणात अनेक जण उभे राहतात, परंतु यामध्ये एक गोष्ट असती जाणिवेची. जाणीव अशी असावी लागते की ज्यांनी कालपर्यंत साथ दिली परंतु निसर्गापुढं देवापुढं कोणाचं चालत नाही, जे अर्ध्या वाटेवर ते आपल्याला सोडून गेली त्यांची देखील जाण असावी या भावनेतून. आणि राजकारणात आल्यानंतर समाजात उभं राहत असताना आपल्या कुटुंबाला, आपल्याला, आपल्या कुटुंबातल्या प्रत्येक सदस्याला ज्या समाजाने बळबळून प्रेम दिलं, साथ दिली, त्या प्रत्येक सहकार्याच्या जाणीवेतून आपण कधीच उत्साही होऊ शकत नाही, परंतु त्या प्रेमात बांधून राहणं देखील एक मोठी भावना असते. तर बहिणींच्या रूपात पंचक्रोशीने या वार्डाने जी संधी दिली विशाल भाऊंना, गेली एक महिनाभर या व्यक्तीचं चालू, भाऊ आपल्याला काहीतरी करायचं आहे, सगळ्या गावाला भले आपण देऊ शकत नाही, कारण प्रत्येक व्यक्ती हे जग बदलू शकत नाही, परंतु आपल्या आजूबाजूच्या 5-25 कुटुंबाला आपण आधार देऊ शकतो, न्याय देऊ शकतो. तर पुढं तरी ह्या वार्डातल्या लोकांना मी सुरुवात केली तर माझे इतर सहकारी देखील गावच्या वाड्यावासियांना कुठंतरी फुलना फुलाची पाकळी, कारण प्रत्येकजण सक्षम नसतो, परंतु कुठंतरी द्यायची भावना आली का असं म्हणतात देणाऱ्याचे हाताजळ. आता पिंपळवंडी गावामध्ये आपल्या गौरव काकड्यांनी योजना काढली की चिपळूणला मदत द्यायची, अतिशय गरीब कुटुंबातला मुलगा, परंतु गावाने त्याला बळबळून इतकी साथ दिली का त्याला 2-3 ट्रक कमी पडल्या साहित्य व्हायला. द्यायची भावना आली का मदत करणार पण उभे राहतात. इथं विशाल भाऊंनी मदतीचा हात पुढं केला आणि सहकाऱ्यांनी फक्त पाठबळ का वळणं दिलं आणि आज ही योजना प्रत्यक्षात आली. आपले गेलेले सहकारी आणि आज आपल्या सोबत असणारे सहकारी यांच्या ऋणात राहून प्रेमात राहून कुठंतरी समाजाला द्यावं, आपल्याच घरी दिवाळी व्हावी, परंतु आपल्या घरी होत असताना आपल्या सहकाऱ्यांच्या आपल्या आजूबाजूच्या कुटुंबात देखील दिवाळी सण मोठ्या आनंदाने साजरा व्हा. दिवाळी म्हणजे काय? आनंद देणं, आनंद वाटणं. तर कुठंतरी या छोट्याशा उपक्रमातून, या छोट्याशा भेटवस्तूतून एक मोठासा आनंद प्रत्येकाच्या पाहायला मिळतोय. विशाल भाऊ, प्रथमतः मी आपलं मनापासून आभार मानतो की आपल्यासारखा एक एक जण पुढे आला तर आपल्या आजूबाजूला गोरगरिबांच्या घरात दिवाळी सण मोठ्या आनंद. प्रथमतः आपलं स्वागत करतो या व्यासपीठावर कुठलं उपस्थित असणारे मंगेशांना आहेत, वेटेकर सर आहेत, किसन्ना आहेत, राहुल भाऊ आहेत, सर्वच मान्यवर प्रत्येक सहकारी माझा त्या उंचीचा मंडेकर भाऊ आहेत, सगळ्यांचं मनापासून आभार मानतो, स्वागत करतो आणि दीपावलीच्या आपल्या सर्वांना निरोगीमय शुभेच्छा देतो. मनापासून धन्यवाद. ट्रेडिंग कंपनीचे मालक व आपल्या साऱ्यांचे सन्मित्र विशाल भाऊ कुटे यांच्या तसंच त्यांच्या धर्मपत्नी 3 नंबर वार्डच्या ग्रामपंचायत सदस्या कुटेताई व त्यांचं सारं कुटुंब त्यांना साथ दिलेले त्यांचं सर्व मित्रमंडळ यांनी तर हा किराणा वाटप मोफत किराणा वाटपचा जो कार्यक्रमाचं आयोजन केलं त्याबद्दल प्रथम त्यांना धन्यवाद देतो. या कार्यक्रमाला उपस्थित कारखान्याचे डायरेक्टर राहुल भाऊ जाधव असतील, आमच्याबरोबर आलेले आमच्या बंधुमध्ये असणारे आनंद रासकर, आपल्या शिवसेना बाजार समितीचे माजी संचालक, या गावचे खरं तर ज्यांनी बरेच वर्ष नेतृत्व केलं असे वेटेकर सर असतील, आमचे किसन्नाना कुठे असतील, आत्ता जे उपस्थर्तून काम करत असतील, आमचे मित्र अमोल भाऊ असतील, या गावचे विशाल भाऊचे सहकारी असणारे विजयभाऊ सावंत असतील, खरं तर सोसायटीचे चेअर
सदस्यांच्या उपस्थितीत आमच्याबरोबर आलेले ग्राम पंचायत सदस्य प्रत्येकांना असतील, वाघ भाऊ असतील, कुठे दादा असतील, तसंच आमचे मित्र असणारे निखिल भाऊ असतील, प्रमोद भाऊ असतील, सारेच. खरं तर आपण सारा आदरणीय आपल्या सारांचे नावं घेतले पाहिजे, परंतु वेळ जास्त होत चाललाय. खरं तर राबवत असताना आनंद भाऊने सांगितलं, करोनाचा काळ आला, कोरोनामध्ये सर्वांनाच आता करोनाच्या ज्या फटक्या लोकांना कुटुंबाला बसलाय, सर्वांना दिवाळी साजरं करणं शक्य नाही. तरी सरांनी सांगितलं की बस संस्था दिवाळीचं वाटप करतात, परंतु त्यात सर्वांचे शेअर्स असतील आणि सर्वांनाच वस्तू मिळतील असं होत नाही. खरं तर गरीब कुटुंब असतात, त्यांना ही दिवाळी खरं तर अडचणीची आहे, आणि हा विचार खरं तर विशाल भाऊने केला, त्याबद्दल प्रथम तर त्यांना धन्यवाद दिला पाहिजे. मग अशी सरांनी सांगितलं विशाल भाऊ पैसे किंवा एखाद्याकडे पैसे आले पाहिजे, अनुभवने पैसे घ्यावे आणि त्यांनी दान केलं पाहिजे. माझं म्हणणं तसं नाही, पैसे असं म्हणजेच माणूस दान करतो असं नाही, कारण कर्मापेक्षा बऱ्याच कर्मापेक्षा बरेच देशाचे मोठे राजे होते, परंतु दान सुरू करतात कर्ण होऊ शकलं, म्हणजे दान देण्याची भावना ही गरीबाकडे असली तरी तो ते दान देऊ शकतो. दान तुम्ही पैशावाला देतो म्हणजे दान होतं, आणि गरीबाने दिलं दान होत नाही असं नाही, परंतु खरं तर चांगला उपक्रम विशाल भाऊने राबवला आणि त्याला इथल्या आमच्या शिवसेनेचे असणारे शाखा प्रमुख जालिंदर भाऊ असतील या साऱ्यांनी खरं तर साऱ्या मित्रमंडळांनी त्यांना साथ दिली, आणि आज खरं तर ज्या कुटुंबांना हात फिरवण्यात जाणार आहे त्यांच्या कुटुंबाचा त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद जो मिळणार आहे तो खरं तर ते जे समाधान विशाल भाऊंना त्यांच्या कुटुंबाला मिळत त्यांचे आशीर्वाद त्यांना मिळतील ते खूप मोठे असतील. जास्त जण बोलतं मी एवढं सांगेन की देवाकडे एवढीच प्रार्थना करत तर विशाल भाऊला अशी अजून आर्थिक ताकद विशाल भाऊच्या अशी वाढवा की यावेळेस फक्त वार्डापुरतं त्यांनी मार्गक्रम राबवला तर संपूर्ण गावात ते राबवण्याची शक्ती देव त्यांना देऊ एवढी ईश्वराकडे प्रार्थना करतो. पुन्हा एकदा आपल्या साऱ्यांचं आम्हाला इथं बोलवलं त्याबद्दल आपल्या साऱ्यांचं आभार मानतो. सांगतो जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. सन्माननीय जयसिंगराव कुटे यांचे चिरंजीव आपल्या सर्वांचे युवा सहकारी कार्यकर्ते विशालजी कुटे त्यांच्या सौभाग्यवती विद्यमान ग्रामपंचायत सदस्य रुपालीताई विशाल कुटे या कुटुंबाच्या वतीने आज या ठिकाणी दिवाळी सणाचा किराणा वाटपाचं काम चालू झालेलं आहे, आणि आदर्श गाव पिंपरी पेंढारचे सर्व सन्माननीय नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. या प्रभागामध्ये काम करत असताना आपल्या स्वतःची नैतिक मूल्याची जबाबदारी समजून या मुलांनी आणि या कुटुंबाने अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीचा आजचा हा दिवाळी वाटपाचा कार्यक्रम चालू केला. या कार्यक्रमाच्या प्रसंगी सन्माननीय शिवसेनेचे उपतालुका प्रमुख मंगेश अण्णा काकडे, पंचायत समितीचे विद्यमान सदस्य जीवनभाऊ शिंदे, उद्योग व्यवसायामध्ये ज्यांनी अतिशय शून्यातून प्रगती केली आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक म्हणून त्यांनी ज्यांनी कामकाज केलं, ते युवा उद्योजक सन्माननीय आनंदभाऊ राजकर, विशेषत्वाने या परिसरातले सर्व सन्माननीय मंडळी सध्या एकाचं नाव घेतलं तर अनेकाची नावं राहतील, त्यामुळे आदर्श गाव पिंपरी पेठारचे सन्माननीय आजी माझी सर्व पदाधिकारी, विशालचा सर्व मित्रपरिवार, आपण तर उदापूरला एक दशके असल्या कारणामुळे आम्ही त्या दशकेमध्ये होतो. मला अण्णांचा फोन आला की आपण जवळ आहात का, म्हटलं यायचा प्रयत्न करतो, परंतु लोकांची गर्दी जमली होती आणि लोकांना चाटकळत ठेवलं हे माझ्या तरी कामाच्या नियोजन व्यवस्थेमध्ये तो भाग नसतो की नेत्याची वाट पाहायला लावणं आणि लोकांना चाटकळणं, आणि म्हणून हा कार्यक्रम मी करून घ्या म्हटलं. हे 2 मिनिटाची भेट आल्या तर आम्ही देऊ, आणि आताही या प्रसंगी खूप सारी मंडळी उपस्थित आहे. मला आनंद वाटला की करोनाच्या कार्यकाळानंतर आता आपण पुन्हा एकदा मागचे जे गत गेलेले दिवस आहेत ते पुन्हा वैभव संपन्नतेच्या दिशेने आपण वाटचाल करायला लागलेलो आहे. पण पिंपरी पेंढारमध्ये सगळ्यात मोठा आघात झाला, जुन्नर तालुक्यामध्ये सर्वात जास्त मोठा करोनाचा आघात जर कुठे झाला असेल तर पिंपरी पेंढारमध्ये झाला. खूप सारी माणसं आपल्याला सोडून गेली आणि जी सोडून गेली जी दिवंगत झाली त्या माणसाच्या प्रति सद्भावना व्यक्त करतो, आणि येणारा कार्यकाळ जरी कठीण असला तर आपण सर्वांनी सावधगिरीने आपले सण सण साजरे केले पाहिजेत, आपल्या कामाला सुरुवात केली पाहिजे. थांबलो तरी अडचण आहे आणि नाही थांबलो तरी अडचण आहे, शेवटी ही प्रक्रिया चालू राहायला पाहिजे. आज विशालने आणि त्याच्या कुटुंबाने जे सुंदर काम हातामध्ये घेतलं हा आपल्या सर्वांच्या उत्साहामध्ये आणि आनंदामध्ये भर पाडणारा हा कार्यक्रम आहे. निश्चितपणे जे दातृत्व त्याने उभं केलं मला त्याचं कौतुक वाटतं.
मी विशाल चंदच्या धर्मपत्नीचा मनापासून या ठिकाणी कौतुक करून आपल्या सर्वांना दिवाळीच्या मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो। आपल्या सर्वांची भरभराट व्हायला पाहिजे, उत्कर्षाने आहे, पण विशेष होताने आपल्या सर्वांना उदंड आयु आरोग्य परमेश्वराने द्यावं अशा दीपावलीच्या मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय। धन्यवाद दादा। आपण जाता जाता का वहिनी या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवली त्याबद्दल आपणाला पुन्हा पुन्हा धन्यवाद। या कार्यक्रमाच्या निमित्ताने किसन शेठ यादव सर, त्याचप्रमाणे उल्हास शेठ विटेकर, बाबू शेठ देवगिरे यांची उपस्थिती, या सर्वांचं मनापासून स्वागत आणि दादांना विनंती, आपण भेटवस्तू वाटप दिला।